थँक्यू, आभार आणि धन्यवाद. खरं तर हे 3 शब्द मी बोलेल तितके कमी आहेत. या व्हिडिओच्या थंबनेलवरनं आपल्याला समजलं असेल की आज हे का बनवलेले आहे. आपल्या चॅनेलवर तब्बल 1000 सबस्क्रायबर्स हे पूर्ण केलेले आहेत. तुम्हा सर्वांना सबस्क्रायबर्स न बोलता मी फॅमिली मेंबरच बोलेल. आपल्या चॅनेलवर तब्बल 1000 फॅमिली मेंबर्स हे पूर्ण झालेले आहेत. आपल्या चॅनेलचं छोटंसं वर्णन पाहताच मी तुम्हाला एवढंच सांगेल की साधारण जूनमध्ये माझ्या डोक्यात कल्पना आली की कुठेतरी आपलाही चॅनल असावा, जेणेकरून सबस्क्रायबर्सला काही काळ का होईना पण या माझ्या आवाजामुळे आनंद भेटावा. आणि नंतर मी शोध सुरू केला. तेव्हा मला मराठी हॉरर स्टोरीज ही कल्पना फार चांगली वाटली आणि मी व्हॉइस रेकॉर्डिंग करून आपल्या चॅनलवर व्हिडिओज टाकायला चालू केले आणि हळूहळू करून प्रतिसाद भेटत राहिला. आणि आज आपण तब्बल 1000 फॅमिली मेंबर्सपर्यंत पोहोचलेलो आहोत. म्हणून एक छोटंसं सेलिब्रेशन आपण करणार आहोत. आपण एक केक कट करणार आहोत, तेही माझ्या आईबाबांच्या हातातून. जे प्रेम तुम्ही आत्तापर्यंत आपल्या चॅनलला दिलं तसेच पुढेही देत जावं अशीच अपेक्षा करेल. मी तुम्हाला मोठं वचन देऊ शकत नाही, पण एक मात्र सांगू शकतो की माझ्याकडनं जेवढं शक्य होईल तेवढं मी माझा 100% देण्याचा प्रयत्न करेल. प्रत्येक व्हिडिओला 100% लाईकच येतील असे नाही, काही डिसलाईक देखील येतील, पण त्यातून मला नेहमी शिकायलाच भेटेल. तुमचं हे प्रेम आणि आशीर्वाद असंच असल्यास पुढे आपण 10,000 सबस्क्रायबर्स म्हणजेच फॅमिली मेंबर्स पूर्ण करू आणि पुढचा प्रवास हा असाच चालू ठेवू. या प्रवासामध्ये खूप साऱ्या चॅनलशी बोलणंही झालं, त्यांच्याकडनं काही टिप्सही घेत आलो. या सर्वांचे खूप खूप आभार. सर्वांचे नाव घेणे सध्या शक्य नाही, पण त्यांना ते समजून जाईल. लवकरच आपण क्वेश्चन आन्सर सेशन देखील ठेवू. तुमचे काही प्रश्न असल्यास ते कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि हो, आपल्या चॅनलला असंच प्रेम देत राहावा. पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप आभार आणि आपलं प्रेम या चॅनलवर असंच ठेवा. धन्यवाद.